नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं मी शेफ मानसी रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। तसं मंडळी, हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे रेसिपी शोजमध्ये आणि मी आशा करते की तुम्ही नक्कीच मला प्रतिसाद द्याल आणि माझ्या ज्या काही चुका होतात त्या तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल की हे करू नको, ते कर किंवा ते करणं। डेफिनेटली मी त्या सगळ्या पॉझिटिव्हली घेईल, दॅट्स माय प्रॉमिस। तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे खानदेशातली कढी आणि फुंडके। कढी तसे बरेच जण सगळ्याच घरी बनते, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे। तशीच खानदेशाची ही एक वेगळी पद्धत आहे, तीच मी तुमच्या समोर आज घेऊन आली आहे। तर आपण सगळ्यात अगोदर फुंडक्यांची तयारी करूया आणि त्या अगोदर मला लागणार आहे स्टीमर आणि त्यासाठी मी पाणी ठेवतेय बॉईल करायला। फुंडक्यांसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला अगोदर सांगते काय काय लागणार आहे। आपण घेतले जवळपास 1 कप चण्याची डाळ, जी आपण रात्रभर भिजवली आहे आणि आता ती मी मिक्सरमधून काढणार आहे। तर मिक्सरमधून काढण्यासाठी आपण अगोदर डाळ यामध्ये ॲड करतोय आणि ही इतकी छान अशी सोक झाली आहे ना की ती अगदी छान लगेच बारीक होईल आहे। त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 2-3 हिरव्या मिरच्या। मी साधारण इथे 3 ते 4 मिरच्या घेते कारण मला स्पायसी आवडतं। आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत क्लव्स, लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता। त्यानंतर मी ॲड करते आहे यामध्ये जिरा पावडर। त्यानंतर मी घेते आहे हिंग पावडर। आता हिंग तुम्ही विचाराल की हिंग आपण याच्यामध्ये का टाकतोय, नॉर्मली ती आपण फोडणीमध्ये यूज करतो, पण तसं नाही आहे। चण्याची डाळ बहुतेक लोकांना थोडी पोटासाठी जड होते, डायजेशनसाठी जड होते। हिंग ते थोडंसं कमी करतं, त्याचं प्रमाण, ॲसिडिटीचं प्रमाण कमी करतं, म्हणून आपण हिंग यामध्ये ॲड करणार आहोत। आणि आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ। आणि आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। आपल्याला फुंडके थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत आणि आपल्याला सतत हे बघत राहावं लागणार आहे। याच्यात थोडेफार दाणे राहिलेले आहेत, आपण एकदा पुन्हा त्याला फिरवून घेऊया। वाटल्यास तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता, अगदी किंचित, कारण आपल्याला ते पातळ नको आहे। बस किंचित। चला एकदा चेक करूया आपण। वाव, छान जाडसर असं वाटण आपलं रेडी झालेलं आहे। आता आपण याचे गोळे करूया। चला, तर आपलं वाटण तयार झालंय, आपण हे काढून घेऊया एका बॉलमध्ये। किती छान असं जाडसर झालेलं आहे। बऱ्याचदा असं होतं की आपल्याला बाइंडिंग जमत नाही फुंडक्यांची, त्याच्यासाठी बरेच लोक त्यामध्ये थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ वापरतात। आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं, अगदी 2-3 ड्रॉप तेल टाकायचे आहेत आपल्याला। त्यानंतर आपली कोथिंबीर आपण टाकायला विसरू नये, कारण कोथिंबीरची एक वेगळी छान अशी चव असते, जी मी इथे अगोदरच धुतलेली आहे आणि धुवून ठेवली आहे। बऱ्याचदा ओल्या कोथिंबीरीमुळे आपलं जे वाटण आहे ते पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून कोथिंबीर अगोदरच धुवून ठेवावी, त्याने पाणी नाही सुटणार आपल्या वाटणाला। ही आपली इथे चॉप करून झालेली आहे आणि ही मी यामध्ये टाकते। तुम्ही बघू शकता इथे आपलं स्टीमर पण रेडी झालेलं आहे। तर यामध्ये जी प्लेट अगोदर ठेवली आहे ती मी ऑलरेडी अगोदरच तेलाने छान ग्रीस करून घेतली आहे, त्यामुळे आपले जे फुंडके आहेत ते चिपकणार नाहीत। चला, तर आपण आता फुंडके बनवायला घेऊया। वाव, याचं बाइंडिंग एकदम छान झालेलं आहे, जसं मला हवं आहे आणि जे फुंडक्यांसाठी हवं आहे, अगदी योग्य प्रमाणात। आणि एक खबरदारी मात्र घ्यावी लागेल, आपल्याला फुंडके हे अगदी चिपकून नाही ठेवायचे, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाहीत। आणि अशा पद्धतीने हे आपले सगळे फुंडके छान अगदी ठेवून झाले आहेत स्टीमरवर। आता आपण त्याला झाकण लावणार आहोत। जोपर्यंत आपले फुंडके बनतात, आपण कढीची तयारी करूया। आता आपल्याला कढी करायची आहे, त्यासाठी मी स्टीमर जे आहे ते आपण या गॅसवर ठेवलं आहे, अगदी स्लो फ्लेमवर। आता आपण कढी ठेवली आहे गरम करायला कढीसाठी। तर कढीसाठी आपण घेतलं आहे जवळपास 2 टेबलस्पून दही, जे छान असं थोडंफार आंबट आहे। यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी। यामध्ये आपण पाणी टाकलं, याला विस्क करणार छान। आता आपण यामध्ये टाकणार आहोत 1 टेबलस्पून बेसन।
बरेच लोक यामध्ये ज्वारीचं पीठही वापरतात आणि चण्याचं पीठ दोन्हीही वापरतात, पण जनरली मी बेसनाचं पीठ वापरते कारण मला ती टेस्ट आवडते. ज्वारीचं युजली कारण असं असतं की त्यामध्ये घट्टपणा येतो, म्हणून ते पण वापरतात. त्याला आपण छान असं विस्क करून घेऊया, छान असं बारीक करून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या नको राहायला. आणि हे आता आपलं छान झालेलं आहे. साधारण जेव्हा आपण बेसन यामध्ये टाकतो तेव्हा त्याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, कारण जेव्हा फोडणी दिल्यानंतर एक उकळी येते कढीला, तेव्हा त्यामध्ये जे आपण बाइंडिंग एजंट यूज केलं आहे, जे बेसन, त्याच्यामुळे त्यामध्ये घट्टपणा हा येणारच आहे. तर हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण वळूया फोडणीकडे. आपण हे तेल टाकलं आहे इथे, जवळपास 2 चमचे वगैरे. आपण आता हे तेल टाकल्यानंतर एकदा आपले फुंडके बघून घेऊयात, झालेत की नाही छान. परफेक्ट. आता आपण याच्यावर थोडंसं तेल लावूया आणि आपण आता हे झालेत की नाही झाले हे कसं चेक करायचं. मी हा फोर्क यूज करते आहे आणि तुम्ही बघू शकता हा माझा चमचा किती छान अगदी बिना चिपकता बाहेर आलेला आहे, म्हणजे आपले फुंडके अगदी तयार आहेत. तर आता स्टीमरचा गॅस हा बंद करूया. बंद गॅसवरच आपण याला एक 5 मिनिटं राहू देऊया. आता आपलं तेलही तयार झालेलं आहे छान अगदी फोडणीसाठी. सगळ्यात पहिले मी टाकते हिंग. हिंग मस्ट आहे कढीसाठी, त्याचा एक जो अरोमा आणि सुगंध येतो ना. आता आपण टाकूया मोहरी. मग आपण टाकणार आहोत जिरा पावडर, कढीपत्ता. कांद्याची कढीमध्ये बरेच लोक खडा मसाला पण यूज करतात, जसं दालचिनी आहे, आपलं चक्री फूल आहे. मी त्यामधला फक्त लवंग यूज करते. आता मी हा ऑलरेडी इथे मसाला तयार करून ठेवला आहे, लसण, मिरची आणि अद्रक. तर आपण आता हे जाडसर वाटायचं. आपण जी नॉर्मल कढी करतो त्यामध्ये आपण कापून म्हणजे मिरची चिरून टाकतो, याच्यामध्ये हे जाडसर युजली टाकतात कुटून छान. हे आपलं झाल्यानंतर आपण लगेच यामध्ये हळद टाकणार आहोत. हे झाल्यानंतर आपण टाकणार आहोत जे आपण बिना लम्सचं जे मिश्रण बनवलं आहे कढीचं ते. तुम्ही बघू शकता यामध्ये ऑलरेडी इतका घट्टपणा आला आहे. आता एवढी घट्ट कढी ज्याला आवडते त्यांनी तशी ठेवू शकता. मी जनरली थोडंसं पाणी टाकणार आहे कारण आमच्या इथे तशी प्रिफर करतात. आणि याला छान उकळी येऊ द्यायची. यामध्ये नंतर आपण टाकणार आहोत थोडंसं चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर, थोडासा एक गोडसरपणा येण्यासाठी. त्यानंतर आपण टाकणार आहोत थोडी कोथिंबीर आत्ताच एका उकळीमध्ये, कारण कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे तो कढीमध्ये उतरेल. आणि आता आपण याला उकळी येऊ देऊया. एकच उकळी येऊ द्यायची आणि बंद करायचं, अदरवाईज कढी फाटेल. छान. आता आपण गॅस बंद करणार आहोत. कढी आपली आता रेडी आहे, आपण ती सर्व करूया. कढी आपण काढली, आता आपण फुंडकेही काढूया. वाव, किती अगदी इझिली निघतायत हे फुंडके, कारण आपण खाली ऑलरेडी जी ग्रीस केली होती तेलाने त्याच्यामुळे. आता हे खायचे कसे, याला बरेच लोक असं तयार करून फ्राय पण करून घेतात. साधारण एक थोडंसं तेलामध्ये तडका देऊन त्याला पण फ्राय करतात आणि अगदी स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतात. सेकंड आहे, जनरली कढी एका बॉलमध्ये घेतात, छान एक मस्त अशा वाटीमध्ये काढायची. त्यामध्ये आपण हे जे आपले फुंडके आहेत ते छान असे डीप करायचे यामध्ये आणि वरतून अगदी कोथिंबीरीचा लेयर टाकूया आपण. ही तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता आणि भातासोबत तर अप्रतिम लागते. आणि अशाच छान छान वेगवेगळ्या रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर मेजवानी.